नमस्कार. आजच्या पेपरमधल्या काही चांगल्या आणि महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी आले आहे आपल्या आजचा पॉझिटिव्ह डोस या खास सेगमेंटमध्ये. चीन इथं सुरू असणाऱ्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघानं सुवर्णपदक पटकावलंय. अंतिम सामन्यात स्मृती मानधना आणि मूळची गोव्याची असणारी जेमिमा रॉड्रिग्स हिच्यासह तितास साधूनं श्रीलंकेला अगदी जेरीस आणलं. यासह छत्तीसगड T20 स्पर्धेत गोव्याच्या महिला क्रिकेट संघालाही उपविजेतेपद मिळालंय. राज्यात जुलै महिन्यात झालेल्या पावसानंतर ऑगस्ट महिन्यात पावसानं विश्रांती घेतली होती. ऑगस्ट महिना कोरडाच गेला असला तरी सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसानं ही सगळी कसर भरून काढली आहे. या महिन्यात सरासरीपेक्षा जास्तच पाऊस झालाय. राज्यातील भात पीक धोक्यात आलं होतं, मात्र आता पुन्हा जमिनीत ओलावा निर्माण झाल्यानं पीक वाचलंय. तसंच काकडी, दोडका, चिबूड, आळूमाडी, भाजीपाला या पिकांनाही चांगलं वातावरण निर्माण झालंय. याशिवाय कुडचडे येथील शेळवणमधील चित्रकार गौरांग नाईक यांनी वर्तमानपत्रांचा वापर करून केलेल्या देखाव्याची काही चित्र आजच्या रंगदेखनी पानावर तुम्ही बघू शकणार आहात. ते दरवर्षी काहीतरी नवीन करत असतात. गेल्या वर्षी त्यांनी माडापासून देखावा तयार केला होता. यावर्षी त्यांचा पुस्तक वाचणारा बाप्पा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. त्यांच्या या कामात त्यांना त्यांच्या घरातले सगळेजण, अगदी त्यांची आजीसुद्धा मदत करते, हे विशेष आहे. यासोबतच तुमच्याकडे जर काही अशा पॉझिटिव्ह बातम्या असतील तर आम्हाला नक्की सांगा. आमच्या दैनिक गोमंतक या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.